प्रायोजक टॅलेक्स अकॅडमी कणकवली, कॉमर्स आणि नॉन कॉमर्स विद्यार्थ्यांसाठी कम्प्युटर अकाउंटिंग शिक्षणासाठी एक विश्वसनीय संगणक प्रशिक्षण संस्था टॅलेक्स अकॅडमी कणकवली. संपर्क प्राध्यापक वीरेन गायकवाड. आमचा पत्ता हरनेआळी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. बघले जेव्हा तुका आवडलंस तुया माका प्रेमात तुझ्या. ओय रसू काहीच काटलं उतर मार बत्तो. भयभीत झाला का? उतर मरे पान. ए बाबा, नेमकं झाला काय तुझा? आयुष्याची नुसती वाट लागली. अरे आयटमने नुसतं वैताग दिल्या. वैताग दिल्या? अरे सोडून दे ना मग असली आयटम. फाट्यावर मार मारे त्या का कसलो आयटमचं टेन्शन घेत मग अरे करून टाक मरे ब्रेकअप. सोडू म्हणतास? ठीक आहे, करते ब्रेकअप. आता कसा? अरे गर्लफ्रेंडशी ना कधीच खरा बोलायचं नाही. खरा बोललंस काय मेलस. खोटा बोल, खुश राहू. हो बघ माझ्या आयटमचं कोण असा बघ आता कशी खेळ लावते. हॅलो हा बोल ना सोनू. मी ना मी आई बरोबर जरा मार्केटला इलय. हा ठरलेला पण भाजी घेऊची होती ना म्हणून जरा आई वांगडा इलय. चल बाय पिल्लू. बघितलं कशी तेड लावलंय मग. अरे गर्लफ्रेंड नावाचा प्राणी आहे ना त्याच्यामुळे कधीच खरा बोलायचा नाही. अरे गर्लफ्रेंड म्हणजे पनवती. अरे पनवती एकदा आयुष्यात लागली ना का आयुष्याचा वाटोळा झाला. अरे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ह्यांचोच विचार करा. ह्यांच्या मोबाईलचा रिचार्ज संपला, रिचार्ज मारा. ह्यांका खायसारख्या वाटला, हॉटेलात न्यावा. ह्यांका शॉपिंग करून घ्यावा. अरे काय थांब रे. अरे कंटाळलो. अरे थांब रे, कंटाळलो आयुष्याचं तुमका सांगतोय. अच्छा, औषधीच्या नावावर हे धंदे चालले. ही भाजी विकत घेता? दिसत नाही तुका? मित्रांनो एवढा पत्त्या खेळतोय, डोळे फुटले तुझे. हे मित्र यांनीच तुझा वाटोळा केल्यानी असा. स्वतः बेवडे आणि तुका पण बेवडा केल्यानी असा. 5 मिनिटात खाली यायचा. मी वाट बघतोय, नाही तर बघ तुझा काय करता येता. सोनू ऐक ना. अगो मग असा बोलायचा नाही होता गो. ऐक ना. काय रे मगाशी काय म्हणत होतं? तुझ्या आयटम पेक्षा माझी आयटम बरी. अरे तू तुझ्या आयटमचा बघ, मी माझ्या आयटम सोबत खुश असतोय. आणि हे काय आयटम सोडून सांगत होतं? अरे खरी ब्रेकअपची गरज ना तुका. म्हटलं अरे ते कुत्र्यांची ना लाईफ बरी असतात. काही हसतात, काही रुततात. तू ना आमच्या बरोबर ना पत्ते खेळाच्या लायकीचो नाही काय रे. अरे या म्हणजे असं आला बडी बडी बाते वडापाव खाते. तुला झालं माहिती 9 किलो भाजी आणि चोरी केलं काजी. ए तुमका काय वाटलं मी घाबरलोय? चायला ब्रेकअपच करतोय बघ. चल बघूया. बघूचा. होय तिलाच माफी मागू. माफी आणि तुझी हड निघ इथून. काय एकदा सांगलेलं कळत नाही? माका तुझ्या एवढा ब्रेकअप करूचा असा. ब्रेकअप ब्रेकअप ब्रेकअप. अरे 3 वेळा ब्रेकअप कशात म्हणतस? मी 3दा बोला नाही तर 4दा बोला. याकच लक्षात ठेव, आजपासून आपला ब्रेकअप झाला. या बघ पुन्हा मागे येईलच ना तर मी येऊचंय ना. अगं जा ग. पुन्हा विचार कर. पाया पडून जरी माफी मागितलंस ना तरी येऊचंय ना. अगं निघ ग. हेल कुत्रिया लय पचतावतलस. हो कुत्र्या कोणाक म्हणत? तुझ्यासारखे 56 पोरी पटवतलय आणि रोज एक एक पोरी ना तुझ्या समोरून फिरवतलय. आणि नाही फिरवलंय ना तर नावाचं लवगो नाही. हाड जा. तुझ्या भारी रे. मग
ऐकतंय काय? प्रीती काय झालं रडू? असं रडता की त्या? नको त्यानं माझ्यावर ब्रेकअप केल्यात. मी त्याच्यावर खूप प्रेम करत होतय. माका हड पटल्या. माका सांग, तुका तो नको नको ता बोललो आणि तू ऐकान घेतलं? अगं तू कसा विसरतस? तू फटाकडी असस, फटाकडी. आणि तू आता रडणं बंद करा. तू एक काम कर, फोन कर दे का. अगं बघतस काय, कर फोन. बरोबर म्हणतस. तो काय माझ्या वांगडा ब्रेकअप करतलो? मीच करते त्याच्या वांगडा ब्रेकअप. अरे तुमका सांगते ना, माझ्या आयुष्यातली एक पनवती गेली. आजपासून मी स्वतंत्र झालंय. अरे ब्रेकअप करून टाकलंय. आता ना माका फोन करतला आणि म्हणतला, सोनू म्हणजे पिल्लू माका माफ कर. हाड तिच्या आईला मी काय भाव देऊचे नाही त्याच्या. आता बघा कशी माझी माफी मागते. हॅलो हॅलो बिलो काय कुत्र्या? तू काय माझ्या वांगडा ब्रेकअप करतला? मीच करते तुझ्या वांगडा ब्रेकअप. ग ग मी 2 दिवसापूर्वी तुझ्या ब्रेकअप केले, समजला ना? आणि आता फोन कसा केलंस? तुका तुझी अवकात दाखवू. अरे 1.5 दमडीच्या माणसा तुझ्यापेक्षा ते कुत्रे बरे असतात रस्त्यावरचे. होय ना? जा जा मग त्या कुत्र्याकडे तुझा बॉयफ्रेंड बनव. जा फोन ठेव. हाड त्यानं माझा फोन कट केला. आता मी काय करू? आज भावाच्या ब्रेकअपची पार्टी असा. जेवढी वाटत तेवढी दारू प्यायची. काय आज रात्रभर पीत बसाय मस्त एन्जॉय. ही पार्टी कशी थंड थंडची वाटता ना. काहीतरी गाणं बी लावून जाऊन दे. होय होय लावते लावते. हा लाव, गाणं लाव. अरे अरे माका माका पाट्यावर मारून जायचं होता. हाड तिच्या आईला मीच ब्रेकअप करून टाकलंय. किंवा तुम्ही काय लावलं? दुसरा काहीतरी लाव. होय होय लावते. गौर से सुनिएगा. मेरी दहलीज से होकर बहारें जब गुजरती हैं, यहाँ क्या धूप क्या सावन हवाएं भी. भावा तुझा ब्रेकअप झाला. एन्जॉय पार्टी. अक्षीचा फोन येता. माका जाऊ काय? ए असं नाही. आज आपला रात्रभर पिऊचा ठरला की नाही. ए नको ना जाऊ प्लीज, नको ना. ए लय अर्जंट आहे. अरे तुका दारीची शपथ. अरे अरे थांब ना. अरे थांब ना. हॅलो हा सोनू येते लगेच येते. निघा. ए तुझ्या अरे तुझा ब्रेकअप झाला ना. लवग्या माझा ब्रेकअप झाला. आता पॅचअप झाला. आता ह्याची गरज ना तुका. एन्जॉय. अरे तुझ्या आईचा होय. बरा झाला तुम्ही थांबला असते. पिऊ आपणच पिऊया. लवग्या हा. चल मी पण येते. माझा एक काम आहे. अरे अरे असो का आहे. अरे थांबा. हे बाबा तू तरी थांब. हा थांबतो ना. अरे अरे तू तरी थांबे. स्वतःचा पॅचअप केल्याने आणि माझा ब्रेकअप करून पळाले. एकट्या घर प्रीती. शिरा पडली तुझ्या तोंडावर. अजून तास घेऊन बसलं. बरा भाऊला आपण एक काम करूया. आपण ना हॉटेलात जाऊया. म्हणजे तुका बरा वाटत. काय झाला? मी असं रडाक लागलाय की तो पण माका हॉटेलमध्ये घेऊन जायचो. हॉटेल जाऊया. आपण ना गार्डनात जाऊया.
आता काय झाला? मी असं रुसलाय की तो माझ्या गार्डन मध्ये घेऊन जायचो. आता काय करू म्हणजे आता एका इसरात? तू ज्याच्यासाठी रडत ना तो त्या सलग्या बरोबर कुणकेश्वराच्या डबक्यात फिरता. काय सांगतो काय? मग काय, मी माझ्या डोळ्यांनी बघलं, अगदी हातात हात घालून फिरत. आणि काय गो, तो दीपलो तुझ्या कधीपासून मागे लागलो, ते का भाव देणंच नाही तो. असा सांगतोस? लाव त्या दिपल्यात फोन. या कुणकेश्वरच्या यात्रेक त्याच्याच वांगडा फिरतल. बरोबर आहे तुझा. सालो कुत्रो सरग्यात घेऊन फिरता काय? थांब आता. आईला सगळे आपापल्या गर्लफ्रेंडला घेऊन फिरतात. मित्रांच्या नादीक लागान प्रीतीवंड ब्रेकअप केलंय. माझंच चुकलं तिच्या आईला. दिल का दरिया बह ही गया राह में यूं जो तू मिल गया मुश्किल से मैं प्रीति आता फोनच करते. वराने मी 2 पावलं मागे घेते. हॅलो हॅलो, हा प्रीती, मी लवेश बोलतोय. सोन्या, माका तुझी लय आठवण येता गो. पिल्लू, माका तुझ्याशिवाय नाही राहायचा. या बघ लवेश, ते का आता खूप वेळ झालेलो असा. आता आपलं काही एक होऊ शकत नाही. नको ना सोनू असं बोलू. माका नाही ब्रेकअप करूच. ऐक ना गो. बेबी चल ना. बेबी गो, तुका बेबी कोण म्हणता? हॅलो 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 प्रीती, तुका बेबी कोण म्हणता? तिच्या आईला एक बेबी म्हणणार आणि कोण इलो आईला बघू काय. गो, आता फोनवर कोणाक बेबी बेबी म्हणत होतो? तू कोणा वचन देत? तू माझ्या लाईफ मधून गेलास. अगो असं कसं गेलं? माझं तुझ्यावर प्रेम आहे ना प्रीतू. आय एम सॉरी ना, चुकला ना माझा. तेच घ्या, अगदी यार इलस तू, समजला ना? या बघ, अरे माझ्या पाठीमागे ह्याका बेबी म्हणणार कोणतरी बाबू तयार केला नाही ना. विचारते का त्याचं नाव? तू लांब राह. बेबी तू बस. म्हणजे बेबी तुझ्या बरोबर म्हणालो तो. आजपासून मी ह्याचा बेबी आणि ह्यो माझा बाबू. अरे कुत्र्या, मित्र ना तू? मित्र ना? अरे मैत्री रुपयानी चळचळावून केलंस. अरे याचो ब्रेकअप झालो. ब्रेकअप झाल्या माणसाक ना खांद्याची गरज असता. त्याचो खांदो मी बनलय. अरे पण मी घरातली गोष्ट घरात रावली ना. डोक्यावर बघ. अरे प्रीती, प्रीती तुझ्या आहे ना तुझ्या. दोस्त दोस्त नारा प्यार प्यार तुझ्या आई सगळं तुझ्या. प्रीती